हॅलो गाईज, मी ओमकार आणि आज डेट आहे 18 डिसेंबर. टाईम झालेला आहे 9:15. जस्ट मार्केट ओपन झालेलं आहे. तर मी जी ही लाईन काढली आहे त्यामागचं रिझन मी स्टार्टिंगला शेअर करतो की एक तुम्ही चार्टमध्ये बघू शकता की मार्केट एक अप ट्रेंडमध्ये होता. म्हणजे समजा इथून जर अप ट्रेंडमध्ये होता तर त्याने एक हाय बनवला, नंतर एक लो बनवला, नंतर हाय बनवला, नंतर एक लो, हाय लो, म्हणजे हळूहळू मार्केट हे अप ट्रेंडमध्ये होतं, राईट आहे. आणि नंतर काय झालं की एक लो बनवला आणि त्यानंतर मार्केटनं हाय बनवणं थोडंसं थांबवलं. म्हणजे काय झालं की आपल्याला अप ट्रेंडमध्ये एंट्री मिळण्यासाठी आपल्याला एक मार्केटकडून एक सिग्नल भेटलं. त्यामध्ये आपण एक लाईन काढली, जी की लाईन एक सॅटिस्फाय करते की आपलं जे ॲनालिसिस आहे त्या ॲनालिसिसनुसार आपली ही लाईन सॅटिस्फाय करते की ही लाईन बरोबर ब्रेकआउट देणार. आणि नेमकंच काय झालं, आज मार्केटनं डायरेक्ट त्या लाईनीच्या वरती ओपनिंग दिली. त्यामुळं आपण एंट्री मारू शकत नाही. तर मग बघूया की मार्केटमध्ये नेमकं अजून काही गोष्टी कशा आपल्याला शिकायला मिळतात की आधीच्याच गोष्टी रिवाईज होत असताना आपण त्यामध्ये प्रॉफिट करू. नेमकं बघू आज मार्केटमध्ये काय होतं. हॅलो ट्रेडर्स. तर एक गोष्ट लक्षात घ्या की मी जेव्हा व्हिडिओ स्टार्ट केला होता त्यावेळेस मी स्टार्टिंगची रेजिस्टन्स लाईन काढली होती. म्हणजे स्टार्टिंगला रेजिस्टन्स पॉईंट हा होता, सेकंड हा होता, थर्ड हा, फोर्थ, फिफ्थ, सिक्स्थ, असं करत मार्केटनं रेजिस्टन्स घेतला होता. आपण काय करणार होतो, आपण बाय साईड ब्रेकआउटला एंट्री मारणार होतो. पण मार्केटनं काय केलं, आधीच बाहेर ओपनिंग दिलं. बाहेर ओपनिंग दिल्यावर आपलं एक म्हणणं काय होतं की मार्केट आपल्या लाईनीवरती रिट्रेसमेंट घेणार. बरं, रिट्रेसमेंट घेतली मार्केटनं, 2 ग्रीन कॅन्डल बनवल्या. त्यानंतर काय झालं की मार्केटनं व्ह्यू चेंज केला आणि मार्केटनं आपली लाईन ब्रेक करून आतमध्ये आला. आता आपली एंट्री तर अशी तर होत नसते की आधीच मार्केट बाहेर आहे तर आपण बाहेर एंट्री मारणार नाही. जेव्हा मार्केटनं आपल्या समोर ब्रेकआउट देईल तेव्हा आपली एंट्री असणार, बरोबर आहे. मग पहिली एंट्री तर आपली मार्केट ओपनिंगमुळे गेली, ठीक आहे, काही हरकत नाही. बरं, आता मार्केटचा व्ह्यू आपण कसा अंडरस्टँड करणार हे गोष्ट मी तुम्हाला सांगतो की मार्केट स्टार्टिंगला खाली आलं, आपल्या लाईनीला थोडीशी रिट्रेसमेंट घेतली, 2 मिनिट मार्केट जरा बुलिशमध्ये होतं आणि तिथून नंतर मार्केटनं आतमध्ये आला की सेल ऑफ सुरू झाला. आता इथं काही ट्रेडर्सची एंट्री असणार. का असणार? कारण की मार्केट सस्टेन करू शकलं नाही त्या ब्रेकआउटला बाय साईडच्या, म्हणून तो सेल साईड येणारी सगळ्यांना माहिती होतं. त्यामुळं इथं ह्या साईडला इथल्या आपल्याला रेजिस्टन्स लाईनच्या ब्रेकआउटला सेल साईड एंट्री ट्रेडर्स काही मारले असते, बरोबर आहे. आपण तिथं मारत नाही कारण की आपलं आत्तापर्यंतच्या लॉजिकमध्ये तशी एंट्री आपण मारत नाही. त्यामुळं आपण आपले रूल्स चेंज करायचे नाहीत. नंतर दुसरं काय की त्यानंतर मला दिसलं की हा एक सपोर्ट पॉईंट आहे आणि मार्केट आता पडत चाललंय. मग मी काय केलं, ही एक सपोर्ट लाईन काढली आणि मार्केटनं काय केलं की आपल्या लाईनवरती बरोबर सपोर्ट घेतला, ग्रीन कॅन्डल बनवलं आणि ह्या आपल्या लाईनच्या बाहेर गेला. मग आता मी काय ठरवलं की आता मार्केटनं स्ट्रॉंग सपोर्ट इथं घेतलेला आहे आणि इथून बाय साईड जाईल. पण बाय साईड सस्टेन करू शकला का? नाही. म्हणजे सेकंड टाईम पण त्याला रिजेक्शन आलं आणि त्या रिजेक्शननुसार त्यानं काय केलं, ह्या लाईनच्या ब्रेकआउटला एवढं काही खास त्यानं ब्रेकआउट दिला नाही आणि शेवटी सेलिंग सुरू झाली. मग मला ह्याच कॅन्डलला कळलं होतं की हा जो सपोर्ट आहे हा आता ब्रेक होणार आहे, आपल्याला पुटमध्ये एंट्री मारावी लागणार आहे. त्यासाठी मी व्हिडिओ थोडासा पॉज केला होता. पण 2-3 सेकंदामुळं काय झालं की मला ऑप्शन स्ट्राईक प्राईस चूज करण्याच्या टायमिंगमध्ये आपलं इथलं ब्रेकआउट आपल्याकडून मिस झालं. त्यामुळं मी फक्त तुमच्यासमोर एक रिप्रेझेंट केलं की आपली एंट्री इथं असती
आपला स्टॉप लॉस हा असता, आपलं टार्गेट हा असतं. आपल्या स्टॉप लॉसकडे तर मार्केट गेलंच नाही. जसं आपल्याला एंट्री दिली तसं मार्केट खाली उतरत उतरत आपलं टार्गेट दिलं. आता हे पुढे जे अजून खाली उतरले ते आपल्याला घ्यायचं आहे का? नाही घ्यायचं. आपल्याला ग्रीड करायचे नाही. आपल्या हक्काचे, आपल्या स्वतःच्या डोक्यानं कमवलेले पैसे आपल्याला घ्यायचे बस. तर त्यानुसार आजची ही एंट्री होती. आता रिअल एंट्री जी असेल ती मी नेक्स्ट जेव्हा जिथं मारेल तिथून मी व्हिडिओ तुम्हाला अजून स्टार्ट करतो. सध्यापुरतं मी आता तुम्हाला पॉज करतो. हॅलो गाईज, आज मला एंट्री मारायची होती, पण बाय चान्स माझ्या एरियातली इलेक्ट्रिसिटी सध्या बंद झाली होती. मग त्यामुळं मला आजचा ट्रेड घेता आला नाही. शेवटी कसं असतं म्हणजे चार्ट ॲनालिसिस करून माझ्यासाठी ट्रेड करावं. मोबाईलवरती चार्ट्स एवढे खास दिसत नाहीत, त्यामुळं मोबाईलवरती चार्ट्स बघून मी ट्रेडिंग नाही करत. आता सध्या मी मार्केटमध्ये एक नवीन एंट्री शोधतोय, पण नवीन एंट्रीचं कारण काय तुम्हाला सांगावं म्हणलं, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. तर मार्केटनं एक लो बनवला, त्यानंतर हाय गेला, एक हाय बनवला, नवीन एक लो बनवला, नवीन हाय बनवला, नवीन लो बनवला, नवीन हाय बनवला. यामध्ये आपल्याला एक गोष्ट काय समजते की हा आपला फर्स्ट होता, नंतरचा लो आपला सेकंड होता आणि नंतरचा लो आपला थर्ड होता. हा पूर्ण इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये आहे, म्हणजे फर्स्टच्या नंतर सेकंडवाला लो हा वरच आहे, सेकंडच्या नंतर थर्ड जो लो बनला तो वरच आहे. मग RSIमध्ये पण त्या लोला तसंच बनलं पाहिजे, म्हणजे फर्स्ट लो नंतर सेकंड लो हा वर बनला पाहिजे, पण RSIमध्ये तो खाली बनला. नंतर पुन्हा जो थर्ड लो बनला ना, तो फर्स्टच्या कम्पॅरिझनमध्ये वर बनायला पाहिजे होता, पण तो खाली बनला. म्हणजे ह्याला काय म्हणतात, जर आपण एक अशी ब्लॅक लाईननं रिप्रेझेंट केलं तर ह्याला म्हणतात RSIचे डायव्हर्जन्स. तर RSIचे डायव्हर्जन्सचा रूल काय असतो की RSIच्या डायव्हर्जन्सनुसार आपल्याला मुवमेंट मार्केटमध्ये समजते की काय समजते की मार्केट ठीक आहे वर चाललं आहे, पण मार्केटचे सेंटिमेंट्स वर जायचे नाही आहेत. मार्केटमध्ये सेंटिमेंट्स चेंज झाले. सेंटिमेंट्स म्हणजे काय की माणसांमध्ये एक अशी व्हॉल्यूम आणि ह्या वेगवेगळ्या फॉर्म्युल्यावरून ते कॅल्क्युलेशन करून मार्केटचे सेंटिमेंट्स काढलेले आहेत आणि ते RSIमध्ये रिप्रेझेंट केले जातात. तर RSI आपल्याला काय दाखवतं आहे की मार्केट जे वर चाललेलं आहे तर त्यामध्ये स्ट्रेंथ नाही आहे, ती स्ट्रेंथ वीक झाली आहे. म्हणजे याचा अर्थ काय की इथं सेल ऑफ होऊ शकते. मग सेल ऑफसाठी आपल्याला कुठंतरी एंट्री मारण्यासाठी कोणाची तरी मदत घेतली पाहिजे. तर मग आपण मदत कोणती घेतो? आपण मदत घेतो प्राईस ॲक्शनची. आपण ही एक ट्रेड लाईन काढली ज्यामध्ये मार्केटनं चांगल्या प्रकारे सपोर्ट घेतलेला आहे. जेव्हा ही ट्रेड लाईन ब्रेक होईल तेव्हा आपण त्यामध्ये एंट्री मारू. ठीक आहे. RSIच्या डायव्हर्जन्सवरून आपण कन्फर्म केलं की आपली जी ट्रेड लाईन आहे ती वर्क करणार. ही झाली पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी की तर मी एक ट्रेडर आहे आणि ट्रेडरचं कसं असतं की स्वतःचे रूल्स हे स्वतः बनवले पाहिजेत. तर माझ्या रूल्सनुसार मी 1:30च्या पुढे ट्रेडिंग करत नाही. आणि आत्ता तुम्ही टाईम बघू शकता, टाईम झालेला आहे 2:18. त्यामुळं मी ह्या ट्रेडमध्ये एंट्री मारणार नाही आहे. पण ह्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो की जसं ब्रेकआउट होईल ते फॉल्स जातं का ट्रू जातं कसं, हे तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवर ते शेअर करेल. थँक्यू फॉर द डे.